सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसाला खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाज थकित मानधंद्या अन्यथा आमरण उपोषण गंधारी येथील सेवानिवृत्त शिपाई यांचा निवेदनाअंती इशारा लोणार तालुक्यातील ग्रामपंचायत गंधारी कार्यालयात शिपाई या पदावर सेवानिवृत्त झालेले जनार्दन जुंजालराव आंधळे यांनी थकित मानधन न मिळाल्यास 1 ऑगस्ट 2021 पासून आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन सरपंच सचिव ग्रामपंचायत गंधारी व गट विकास अधिकारी पंचायत समिती लोणार यांना 23 जुलै रोजी दिले आहे. तालुका लोणार जिल्हा बुलढाणा. मी मौजे ग्रामपंचायत गंधारी येथे ग्रामपंचायत शिपाई पदावर 1990 पासून 2016 पर्यंत कार्यरत होतो. माझे सप्टेंबर 2010 पासून डिसेंबर 2013 पर्यंत जे मानधन थकीत आहे मी ग्रामपंचायत कार्यालय आपणाकडे वेळोवेळी लेखी अर्ज सादर केले असता त्याची मला आपणा केलेल्या अर्जाची ओशी परत दिली नाही व माझे मानधन मला देण्यासाठी कोणत्याच प्रकारची कार्यवाही केली नाही. मागील वर्षापासून कोरोना महामारी सुरू असून माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. मला दिनांक 1/8/21 पर्यंत वार रविवारपर्यंत मला माझे थकीत मानधन मिळाले नाही तर मी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. जनार्दन जुंजालराव आंधळे हे ग्रामपंचायत कार्यालय गंधारी येथे शिपाई पदावर 1990 ते 2016 या कालावधीत कार्यरत होते. या दरम्यान त्यांना माहे सप्टेंबर 2010 पासून डिसेंबर 2013 या कालावधीचे मानधन मिळाले नसून आज रोजी ते सेवानिवृत्त झालेले असताना थकित आहे. थकित मानधन मिळणे बाबत वेळोवेळी ग्रामपंचायत कार्यालयास लेखी अर्ज दिले आहेत परंतु दिलेल्या अर्जाची ओसी दिली नाही. तसेच थकित मानधन देण्यासाठी ग्रामपंचायतीकडून कारवाई सुद्धा झाली नाही. मागील वर्षापासून कोरोना महामारी सुरू असून कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2021 रविवार पर्यंत थकित मानधन मिळाले नाही तर ग्रामपंचायत कार्यालय गंधारी समोर आमरण उपोषण करणार आहे. आमरण उपोषण करत असताना जीवितांची जिम्मेदारी ही सरपंच सचिव ग्रामपंचायत कार्यालय गंधारी यांची राहील असे दिलेल्या निवेदनात नमूद आहे. प्रतिनिधी इरफान सय्यद महाराष्ट्र 24 न्यूज बुलढाणा.